हाय व्यूवर्स, आज आपण बनवणार आहोत उपवासाचा नायलॉन साबुदाण्याचा चिवडा। तर हे पहा, हे आहेत नायलॉन साबुदाणे। हे नेहमीच्या साबुदाण्यापेक्षा जास्त कडक आणि मोठे असतात साईजनी। तर इथे मी घेतला 1 वाटी नायलॉन साबुदाणा, अर्धी वाटी शेंगदाणे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आणि 1 वाटी बटाट्याचा कीस। तर हा जो बटाट्याचा कीस आहे हा विकत मिळतो मार्केटमध्ये। तुमच्याकडे जर घरगुती बनवलेला असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता। तर इथे जो बटाट्याचा कीस मी घेतलेला आहे तो मी जास्त थोडासा घेतलेला आहे। तुम्हाला जे ह्याच्यातलं प्रमाण आवडत असेल, बटाटा, साबुदाणे किंवा शेंगदाणे, कुठलंही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आणि इथे एका ताटामध्ये मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे आपण चिवडा तळून काढण्यासाठी। इथे पहा, आपलं जे तेल आहे ना ते छानपैकी असं तापलेलं आहे। तर आता आपण सगळ्यात आधी ना शेंगदाणे तळून घ्यायचे आहे। आपण शेंगदाणे छान असे फ्राय करून घेणार आहे, ज्याच्यामुळे काय होतं ना, शेंगदाणे आपल्याला पटकन काढता येतात असे उचलून। नाही ते एक दोन दोन शेंगदाणे झाऱ्याने काढायला खूप वेळ लागतो आणि ह्याच्यात शेंगदाण्याची सालपट देखील येत नाहीत तेलामध्ये। हलकासा बदामी कलर आला ना शेंगदाण्यांना की लगेच काढून घ्यायचं आहे, कारण त्याच्या उष्णतेमुळे, ते गरम असल्यामुळे ते आणखीन तळले जातात। मग जास्तही डार्क कलरवरती हे काढायचे नाही आहेत आपल्याला। हलका बदामी कलर आला की, हे पहा, हलका बदामी कलर आलेला आहे शेंगदाण्यांना। हे पहा, आता आपण हे काढून घेऊया। तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे शेंगदाण्यांचं आणि आपल्या ताटामध्ये आपण हे काढून घ्यायचे आहे। आता आपला बटाट्याचा कीस आपण टाकून घेऊया, थोडा थोडा टाकायचा आहे। हा देखील असं झाऱ्यात घेतल्यामुळे काय होतं ना, व्यवस्थित तळला जातो। सगळं गोल फिरवून छान असा तळून घ्यायचा आहे। जर तुम्ही नॉर्मल झाऱ्याने काढायला गेले ना, अशा प्रकारच्या झाऱ्याने, तर बराचसा कीस आहे ना जळून पण जातो आणि व्यवस्थित तळलाही जात नाही। अशा प्रकारे तळलाही जातो आणि व्यवस्थित काढताही येतो आपल्याला। तर आपण जिथे शेंगदाणे काढलेले आहेत त्याच्याच बाजूला आपण हा असा कीस देखील बटाट्याचा काढून घ्यायचा आहे। अशाच प्रकारे आपण पूर्ण जो कीस आहे बटाट्याचा तो थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे। असं गोल गोल फिरवायचं आहे झाऱ्या, आणि शक्यतो छोटी कढई वापरा, ज्याच्यामुळे ना सगळीकडे तेल व्यवस्थित पसरतं आणि छान तळता येतं। मोठी कढई घेतली पसरट तर व्यवस्थित तळलं जाणार नाही। आपला आता बटाट्याचा कीस पूर्ण तळून झालेला आहे। तर आता आपण साबुदाणे ॲड करूया आणि थोडे थोडे साबुदाणे टाकून मस्त असे गोल गोल फिरवत तळून घ्यायचे आहे नायलॉन साबुदाणा। नायलॉन साबुदाणा तळण्यासाठी हाय फ्लेम करा। जर तुम्ही मीडियम ठेवली तर तळला जाणार नाही साबुदाणा व्यवस्थित, त्यामुळे हाय फ्लेमवरतीच आपल्याला तळून घ्यायचा आहे। छान असं तळून घ्या। हा आतमध्ये कचकच राहतो बऱ्याच वेळा, तुम्हाला तळायला वेळ लागतो। हाय फ्लेमवर पटकन तळून घ्यायचा आहे। पहा, आता आपला साबुदाणा तळलेला तुम्ही बघू शकता। कच्चा साबुदाणा आणि शिजलेला किती फरक आहे ह्याच्या साईजमध्ये। तसा डबल झाला पाहिजे हा साबुदाणा। आता आपण हे काढू आणि अशाच प्रकारे थोडे थोडे साबुदाणे ॲड करत जायचे आहेत आपल्याला, आणि हाय फ्लेमवरतीच तळायचा आहे हा साबुदाणा। तर आता इथे मी घेतलेल्या हिरव्या मिरच्या ह्या देखील आपण जाळीमध्ये तळायच्या आहे। गॅसची फ्लेम लो करायची आहे आपल्याला आणि मग मिरच्या तळून घ्यायच्या आहेत। मिरच्या एकदम कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून की चिवडा, बटाट्याचा कीस जो आहे चिवड्यातला तो मऊ पडणार नाही। एकदम छान असे ब्राऊन कलरची मिरची तळून घ्यायची आहे, त्याच्यामुळे ना छान स्वाद येतो चिवड्याला। हे पहा किती छान कलर आलेला आहे। मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि मिरची छान अशी मस्त अशी तळली गेलेली आहे। तुम्ही बघू शकता आता पहिल्यापेक्षा बुडबुडे पण कमी झालेले आहेत मिरचीचे। ते हे पहा,
तर आता आपल्या चिवड्यावरती ना हे पहा, तुम्ही बघू शकता बटाट्याचा कीस, मिरची, शेंगदाणे व्यवस्थित टाकलेले आहेत. आता हा चिवडा मी तुम्हाला मिक्स करून दाखवते. पहा इथे आता आपण पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला पूर्ण तळलेला जो चिवडा आहे ना तो टिश्यू पेपरवर छान तेल निथळलं गेलंय. आता हा चिवडा आपण पातेल्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही किती छान आपला चिवडा तयार झाला. तुम्ही तुमच्याकडे उपवासाचं मीठ असेल तर उपवासाचं मीठ टाका. जर तुम्हाला पिठी साखरेची गोड चव आवडत असेल चिवड्यामध्ये, जसं मार्केटमध्ये मिळतो तसं, तर तुम्ही याच्यात दळलेली पिठी साखर पण ॲड करू शकता. मला हा चिवडा तिखटच आवडतो, त्यामुळे मी इथे पिठी साखर ॲड नाही केलेली. आता आपण व्यवस्थित मीठ मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण चिवड्याचं. हे पहा किती छान आपला पातेलभर चिवडा तयार झालेला आहे. ह्याच्यासाठी मी 20 रुपयाचा बटाट्याचा कीस आणला होता, 15 रुपयाचे होते साबुदाणे, 5 रुपयाची हिरवी मिरची आणि 10 रुपयाचे होते शेंगदाणे. ते एवढ्या खर्चात पातेलभर चिवडा तयार झालेला आहे आपला. तर तुम्ही घरी बनवला तर तुम्ही तुमचं व्यवस्थित असं चांगलं तेल वापरून हा चिवडा बनवू शकता. विकतचा पॅकिंगचा खूप दिवसांचा तळलेला चिवडा असतो. आता हा चिवडा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, बघू शकता तुम्ही 50 रुपयात आपला ताट भरून चिवडा तयार आहे. हे पहा, बघू शकता किती सुंदर दिसतो ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर तुम्हीही हा साबुदाण्याचा उपासाचा चिवडा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.